हाय गाईज, वेलकम बॅक टू माय चॅनल. आज आपण धाबा स्टाईल पालक पनीरची रेसिपी बघूया, ते पण अगदी सोप्या पद्धतीने. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे मी पालक 5 मिनिटे गरम पाण्यात उकळून घेतले होते. त्यानंतर लगेचच पालक थंड पाण्यात ट्रान्सफर करून घेऊ, जेणेकरून पालकचा हिरवा रंग तसाच्या तसाच राहील. आता इथे मी ग्रेव्हीसाठी लागणारे साहित्य घेतले आहे. 2 मोठ्या आकाराचे उभे कापून घेतलेले कांदे, 2 टोमॅटो, त्यासोबतच 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या, आलं, त्यासोबतच मी इथे 5-6 मिरे घेतले आहेत. मिऱ्यांनी चव खूप छान येते, पण ते ऑप्शनल आहे. तुम्हाला वाटलं तर टाका, नाहीतर टाकू नका. आणि सोबतच 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि अर्थातच आपण बॉईल करून घेतलेलं पालक. इथे मी मसाला तयार करण्यासाठी कढईमध्ये 2 ते 3 टेबलस्पून ऑइल घेतला आहे. त्यासोबतच त्यात जिरे टाकून घेतले आहे आणि काही मिरचीचे काप पण ॲड करूया. मिरची छान परतल्यानंतर त्यामध्ये लसूण टाकून घेऊ. जर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या चॅनलला व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि बेल आयकॉनलाही हिट करा, म्हणजेच आपल्या चॅनलवर आलेल्या नवीन व्हिडिओजचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्या फोनवर येईल आणि तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस नाही करणार. अशा प्रकारे लसूण आणि मिरची व्यवस्थित परतून झाल्यावर आपण त्यामध्ये चिरलेला कांदा ॲड करून घेऊया आणि सोबतच आल्याचा तुकडाही घालून घेऊ. मीडियम गॅसवर सगळं व्यवस्थित परतून घेऊ. या पद्धतीने फक्त घरातल्या साहित्यांमध्ये बनवलेली पालक पनीरची भाजी तर अतिशय छान लागते. कांदा व्यवस्थित परतल्यानंतर आपण त्यामध्ये चिरलेला टोमॅटो ॲड करून घेऊया. अशा प्रकारे व्यवस्थित सगळं परतून झाल्यानंतर हे मिश्रण आपण बॉईल केलेल्या पानांसोबत मिक्सरला चांगले फिरवून घेऊ आणि त्याची एकदम बारीक अशी फाईन पेस्ट करून घेऊ. इथे तुम्ही बघू शकता आपल्या पालक पनीरच्या रेसिपीचा मसाला तयार आहे. त्यानंतर इथे मी मसाला परतून घेतलेल्याच कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतले आहे. त्यामध्ये 1 टेबलस्पून जिरे टाकून घेऊया. त्यासोबतच लाल मिरची पावडर पण 1 चमचाभर ॲड करून घेऊया. मिरची पावडर टाकायच्या वेळेस आपला गॅस एकदम कमी हवा, नाहीतर पावडर जळायची शक्यता असते. तर ह्या स्टेजला आपण बनवलेली पालकची पेस्ट ॲड करून घेऊ आणि चवीनुसार मीठ घालून घेऊ. आता या ग्रेव्हीला उकळी फुटूस तर छान शिजवून घेऊ आणि त्यामध्ये काही पनीरचे क्यूब्स टाकून घेऊ. हे पनीर क्यूब्स मी 1 ते 2 मिनटासाठी तेलात परतून घेतले होते आणि काही पनीरचा मी किसणीने किस केला होता, तो आपण पुढे टाकूयाच. भाजीमध्ये आता पनीरचा किस मी ॲज इट इज टाकून घेत आहे. याला परतवायची गरज नाही आहे. आता मीडियम गॅसवर भाजी थोडा वेळ शिजवून घेऊ. इथे आपले पालक पनीर रेडी झाले आहे. या प्रकारची ढाबा स्टाईल पालक पनीरची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका. अशाच मस्त चविष्ट चवदार रेसिपीसोबत परत पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत बाय बाय.